हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती अनिल अनंतवार आपल्या या कुकिंग चॅनलमध्ये स्वागत करते। आज आपण एक सिक्रेट मसाला म्हणजे टेस्टी मसाला बनवून दहीवड्याची रेसिपी पाहणार आहोत। त्या मसाल्यामुळे दहीवड्याची चव अजून अप्रतिम बनते। त्यासाठी या ग्लासच्या साहाय्याने 2 ग्लास उडदाची डाळ घेतलेली आहे। डाळीचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त घेऊ शकता। ही डाळ स्वच्छ निवडून घेतलेली आहे। आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही डाळ आपण ज्या भांड्यात भिजवणार आहोत ते भांडं खूप मोठं असायला हवं, कारण ही डाळ आपण धुतल्यानंतर रात्रभर भिजवणार आहोत, त्यामुळे मोठा गंज घ्यायचा आहे। तुम्ही पाहू शकता इथे पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्याने 2 ते 3 वेळेस ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि यामध्ये पाणी टाकून रात्रभर भिजवायची आहे। रात्रभर डाळ भिजवल्यानंतर दुसऱ्या दिवशी डाळीतलं पाणी काढून 2 मिरच्या टाकून किंवा आवश्यकतेनुसार मिरच्या टाकून ही डाळ मिक्सरमधून बारीक फिरून घ्यायची आहे। भिजवलेल्या डाळीतून सर्व पाणी काढून मगच डाळ मिक्सरमधून फिरवावी। आवश्यकतेनुसार मिरच्या म्हणजे 2 मिरच्या टाकून मी हे सर्व मिश्रण मिक्सरमधून बारीक फिरून घेतलेलं आहे आणि तुम्हाला मी चमच्याच्या साहाय्याने दाखवते। आपलं मिश्रण फिरवल्यानंतर बॅटर आपलं एवढं घट्ट असायला हवं, त्यामुळे आपले वडे चांगले बनतील। हे बॅटर बाजूला ठेवून देऊ आणि दही वड्यावर टाकण्यासाठी आपला जो सिक्रेट मसाला आहे तो आपण तयार करून घेणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य आहे 7 ते 8 वाळलेल्या लाल मिरच्या। मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त घेऊ शकता। या चमच्यानी 3 ते 4 चमचे जिरे घेतलेले आहेत। जिरे एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत आणि याच चमच्याच्या साहाय्याने 3 ते 4 चमचे धणे घ्यायचे आहेत। आता हे सर्व मिश्रण आपण एका कढईमध्ये टाकून खमंग भाजून म्हणजे चांगले भाजून मग त्याची मिक्सरमधून बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत। त्या पेस्टमध्ये आपण 1.5 चमचा काळं मीठ वापरणार आहोत। या काळ्या मिठामुळे या मसाल्यांची चव खूप छान लागते। आता आपण मिरची, धणे, जिरे हे सर्व मिश्रण भाजून घेतलेलं आहे कढईमध्ये। तुम्ही पाहू शकता मिरच्या पण छान भाजून तयार करून घेतलेल्या आहेत आणि यामधले धणे आणि जिरे सुद्धा छान भाजलेले आहेत। आता हे सर्व मिश्रण आपण भाजल्यानंतर थंड होऊ देऊया आणि थंड झाल्यानंतर हे मिश्रण एका मिक्सरच्या पॉटमध्ये टाकूया आणि मग त्यामध्ये 1.5 चमचा काळं मीठ म्हणजेच ब्लॅक सॉल्ट वापरलेलं आहे आणि आपण जे भाजलेलं मिश्रण आहे ते मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊन अगदी बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत। यामध्ये काळं मीठ टाकलेल्यामुळे या मसाल्याची चव खूप छान लागते आणि मिश्रण थंड झालेलं आहे आणि मिक्सरमधून अगदी बारीक फिरून घेतलेलं आहे। तुम्ही पाहू शकता चमच्याच्या साहाय्याने मी तुम्हाला दाखवत आहे। अशा प्रकारे हे मसाला आपण सिक्रेट मसाला तयार करून घेतलेला आहे। आता आपण कढईमध्ये तळण्यासाठी जास्त तेल टाकायचं आहे, त्यामुळे आपले वडे छान तळले जातील। म्हणूनच इथे वडे बुडेल एवढं तेल टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे जास्त तेल टाकलेलं आहे। दही वड्याच्या बॅटरमध्ये अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा तिखट आणि अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे। या चमच्याच्या साहाय्याने गरम मसाला, तिखट आणि हळद टाकलेली आहे आणि यामध्ये 1.5 चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे। मिठाचं प्रमाण आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता। यामध्ये मिरची टाकल्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि हे मिश्रण हाताच्या साहाय्याने खूप चांगल्या प्रकारे फेटायचं आहे। जेवढे जास्त फेटाल तेवढे वडे चांगले फुगतील। हे सर्व मिश्रण आपण खूप चांगल्या प्रकारे फेटून घेतलेलं आहे आणि तळण्यासाठी जे तेल ठेवलेलं आहे तेच तेल सुद्धा चांगलं गरम झालेलं आहे। आणि महत्त्वाची टिप म्हणजे तेल गरम झाल्यानंतर वडे तेलात टाकताना गॅस लो करूनच वडे तेलात टाकायचे, ही एक महत्त्वाची टिप आहे। तुम्ही पाहू शकता हाताच्या साहाय्याने हातामध्ये बॅटर घेऊन छोटे छोटे वडे तेलामध्ये मावेल एवढे टाकून घ्यायचे आहेत। त्यामुळेच तळण्यासाठी जास्त तेल घ्यायचं आहे, ही एक महत्त्वाची टिप आहे। आणि सर्व वडे तेलात टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे, ही पण महत्त्वाची टिप आहे। अशा काही महत्त्वाच्या छोट्या छोट्या टिप्स आहे त्या तुम्हाला नक्की फॉलो करायचे आहे। वडे तेलात टाकल्यानंतर लगेच पलटवायचे नाही आहे, ही एक महत्त्वाची टिप आहे। थोड्या वेळाने पलटवायचे आहे आणि वडे आपण झाऱ्याच्या साहाय्याने पलटून घेतलेले आहे आणि थोड्या वेळाने याला पलटून घ्यायचं आहे। वडे तळेपर्यंत आपण दही तयार करून घेऊया। दही वड्यांसाठी अर्धा ते 1 लिटर दही लागते, पण मी अर्धा लिटर दही मिक्सरच्या पॉटमध्ये दही घेतलेलं आहे। माझं दही थोडं आंबट असल्यामुळे यामध्ये 2 ते 3 चमचे साखर टाकलेली आहे, पण दही जर सपक असेल तर साखर टाकण्याची गरज नाही किंवा जर तुम्हाला साखर आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल। हे सर्व दही मिक्सरच्या पॉटमध्ये फिरून घेतलेलं आहे। इकडे वडे तळून तयार आहे आणि तळलेले वडे अजून एक महत्त्वाची गोष्ट पाण्यात टाकून घ्यायची आहे आणि तळलेले सर्व वडे मी पाण्यात टाकून घेतलेले आहे
आता आपण गॅस स्लो करून घेऊ आणि एक भांडं घेतलेलं आहे, हातावर तळलेले वडे घेतलेले आहे आणि दुसऱ्या हाताने हे वडे दाबून घ्यायचे, यामधलं पाणी काढून घ्यायचे। अशा प्रकारे पाण्यातील सर्व वडे आपण हातावर दाबून पाणी काढून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे सर्व वडे मी पाण्यातून काढून दाबून एका कढईमध्ये ठेवलेलं आहे आणि आपण मिक्सरमधून जे दही फिरून घेतलं ते सर्व दही वड्यांवर टाकून घेतलेलं आहे आणि यासाठी पसरट भांडं घ्यायचं, ही एक महत्त्वाची टीप आहे। आणि 2-3 मिनटं किंवा 4-5 मिनटं यावर प्लेट झाकून ठेवूया। 4-5 मिनटं झालेली आहे आणि हे वडे आपण प्लेटमध्ये सर्व करून घेतलेला आहे आणि यावर जो सिक्रेट मसाला आपण तयार करून घेतला तो टाकून हे दही वडे सर्व करून घ्यायचे आहे। या मसाल्यामुळे दही वड्यांची चव खूप छान लागते, खूपच टेस्टी लागतात। अजून एक महत्त्वाची गोष्ट, हा व्हिडिओ हर्षिता या मुलीने बनवलेला आहे आणि तिची खूप इच्छा होती की माझ्या चॅनलवर तिचा व्हिडिओ यावा म्हणून, त्यामुळे हा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे। त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या मुलीसाठी नक्की लाईक करा। तसे तर प्रत्येकाला दही वड्यांची रेसिपी माहितीच असते, पण अशा प्रकारे जर तुम्ही दही वडे बनवत नसाल तर ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा। अशाच नवनवीन रेसिपी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। थँक्यू।